इथे आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारची भाजी तुम्ही करून पहा, एक आगळी वेगळी रेसिपी आहे। नमस्कार, वर्षाज किचन मध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला कणकेचं वांग जे खेड्यापाड्यामध्ये केले जातं ते कणकेचं वांग मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे, मसाला भाजी। आणि हे बघा, इथे मी मसाल्याचं सामान घेतलेलं आहे, कांदा घेतलेले आहेत 2-3, खोबरं घेतलेलं आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ते टोमॅटो घेतलेले आहेत 2, हा लसूण घेतलेला आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे। आणि आपण जे मोदक करणार आहे कणकेचे, तर एक कणकेचा उंडा इतका साधारणतः असा पाहिजे आपल्याला, घट्ट मळलेला पाहिजे, तो मी मळलेलाच दाखवते। आणि हे खोबरं घेतलेलं आहे, हे शेंगदाणे, हे तीळ घेतलेलं आहे, आणि हा लसूण घेतलेला आहे। हे सर्व साहित्य मोदकाच्या सारणासाठी आहे। इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण खोबरं आणि तीळ भाजायला घ्यावं मसाल्यासाठी। हे तीळ घेतलेलं आहे आणि हे खोबरं घेतलेलं आहे। हे चांगलं असं ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं। आता आपण हे खोबरं आणि तीळ काढून घेणार आहोत मसाल्याच्या भांड्यामध्ये। आता आपण ह्यामध्ये कांदा भाजून घेणार आहोत, हा पण ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला। आणि ह्यामध्ये आपण आता लसूण टाकणार आहोत, लसूण आणि आल्याचे तुकडे। इथे आपला मसाल्याचा कांदा लालसर झालेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ, परत एकदा परतून घ्यायचं छानसं। इथे आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे लालसर असा, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। ह्या सगळ्या मसाल्या साहित्यामध्ये ही कोथिंबीर टाकलेली आहे, आता हे गार झाल्यानंतर आपण वाटून घेणार आहोत। आपल्याला कणकेच्या वांग्यासाठी सारण तयार करायचे, त्यासाठी आपण हे शेंगदाणे भाजून घेतो। छान असे भाजून घ्यायचे शेंगदाणे। इथे आपले शेंगदाणे भाजत आलेले आहे। आपण आता अर्धी वाटी तीळ टाकणार आहोत, त्यानंतर त्यामध्येच खोबरं टाकणार आहोत आणि परत एकदा भाजून घेणार आहोत आपण। शेंगदाणे आपण जरा अर्धवटच भाजलेले आहे, तीळ आणि खोबऱ्यामुळे पूर्ण भाजून घ्यायचे आता। इथे आपलं सारणाचं साहित्य सगळं भाजून झालेलं आहे, हे आपण ताटात काढून घेतोय। इथे सारणासाठी शेंगदाणा, तीळ आणि खोबरं आपण भाजून घेतलेले आहे छानसं, त्यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकणार आहोत, लाल तिखट, आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहोत। आणि ह्यामध्ये आपण आता हे लसूण टाकणार आहोत। आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडंसं वाटून घेणार आहोत चटणीसारखं। यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत। आणि आता आपण हे शेंगदाण्याची चटणी जशी असते तसं वाटून घेणार आहोत। इथे आपलं सारण वाटून झालेलं आहे आणि तिळामुळे खोबऱ्यामुळे छान असा वास यायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता। इथे आपण भाजीसाठी वाटण करून घेतलेलं आहे आणि आता आपण भाजी करून सुरुवात करूया भाजीला। इथे कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले 2 ते 2.5 चमचे, त्यामध्ये आपण आता जिरे मोहरी टाकणार आहोत, जिरे आणि मोहरी म्हणून। आणि आता आपण हे तडका बसल्यानंतर आता आपण मसाला टाकणार आहोत ह्यामध्ये।
मसाला चांगला तेल फुटेपर्यंत तळून घ्यायचा. इथे आपला मसाला अर्धवट परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्व मसाले टाकणार आहोत. इथे अर्धा चमचा हळद टाकतोय. ही धना पावडर टाकतोय आपण. हा गरम मसाला आहे. हे लाल बेडगीचं तिखट आहे. आणि हे पण साधं लाल तिखट आहे. आता आपण हे मसाले छान परतून घ्यायचे. आणि आता तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचं. आता छान असा मसाला आपला भाजत आलेला आहे. इथे आपला मसाला छान असा तळून झालेला आहे. आता आपण मसाल्याचं पाणी ऍड करणार आहोत. आता हे 5 ते 7 मिनिटं उकळून द्यायचं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे आपण 5 ते 7 मिनिटं हा उकळू द्यायचा रस्सा. अशा प्रकारे आपण रस्सा केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही करू शकता, घट्ट किंवा पातळ. इथे आपली भाजी उकळेपर्यंत आपण मोदक तयार करायला घेऊया. इथे एक उंडा आपण घेतलेला आहे. आपण चपातीला मळतो तसाच हा उंडा घेतलेला आहे. त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे. आणि आता याचे छोटे छोटे गोळे करायचे असे. इथे आपण छोटासा उंडा घेतलेला आहे पीठ लावून, आणि तो आपण लाटून घेणार आहोत. थोडीशी पातळच लाटायची ती. आता ह्यामध्ये आपण हे सारण जे आहे हे सारण भरणार आहोत आपण. आणि हे मोदकासारखं करून घ्यायचं आपण. असे मोदक आपल्याला करून घ्यायचे आहे सारणाचे. इथे आपला भाजीचा रस्सा उकळत आलेला आहे. आता आपण हे मोदक टाकणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, असे मोदक केलेले आहे. आणि आता आपण ह्या रस्स्यात सोडायचे. आणि हे चांगले रस्स्यामध्ये उकळून निघले पाहिजे. हे बघा, छान असा आपला रस्सा तयार झालाय. आता हे 5 मिनिटं हे जे मोदक हे उकडून निघले पाहिजे रस्स्यामध्ये. आता हे 5 ते 7 मिनिटं चांगलं उकळू द्यायचं. आपले मोदक पण चांगले शिजून निघतात. आणि आता ह्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. इथे आपली कणकेच्या वांग्याची भाजी झालेली आहे. तर मी तुम्हाला ना हे कणकेचं वांग फोडून दाखवते. हे बघा, हे असं मसाला वगैरे भरलेलं हे कणकेचं वांग असं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपण डिशमध्ये सर्व केलेली भाजी आहे. आणि कशी झाली आहे ती सांगा मला. कणकेच्या वांग्याची भाजी ही खेडेपाड्यामध्ये भाज्या नसतात तिथे फळभाज्या, तर अशा ह्या भाज्या केल्या जातात. तुम्ही करून पहा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी आहे ते. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल तर कमेंट करा. वर्षाज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. चुकीचं झालं का?